नमस्कार, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदाच्या निवडणुकीत काँग्रेसला किमान 5 जागा मिळाल्यास महाविकास आघाडीत राहू, अन्यथा ही निवडणूक स्वतंत्रपणे लढणार अशी घोषणा स्थानिक नेत्यांनी केली होती। तसेच कोणत्याही परिस्थितीत भाजपचा सहभाग असलेल्या पॅनलमध्ये आम्ही राहणार नाही अशी माहिती काँग्रेसचे आमदार शिरीष चौधरी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली। त्यामुळे जिल्हा बँकेच्या निवडणुकीसाठी भाजपच्या खासदार रक्षा खडसे आणि माजी मंत्री गिरीश महाजन मैदानात उतरले आहेत। आज झालेल्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजपासोबत जाण्यास नकार दिल्याने भाजप स्वतंत्र लढणार आहे। भाजपच्या या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे विरुद्ध भाजपच्या खासदार रक्षा खडसे अशी लढत होण्याची दाट शक्यता आहे। जळगाव जिल्हा बँकेचे संचालक निवडणुकीसाठी सर्व पक्षीय पॅनल व्हावे अशी चारही पक्षांची इच्छा होती, मात्र काँग्रेस पक्षाने भाजपासोबत जाण्यास नकार दिला होता। काँग्रेसच्या या निर्णयानंतर राष्ट्रवादीने देखील भाजपासोबत पॅनल करण्यास नकार दिला। तशी माहिती भाजपचे नेते तथा माजी मंत्री गिरीश महाजन यांनी दिली होती। या निर्णयामुळे आता राष्ट्रवादीचे एकनाथ खडसे विरुद्ध भाजपच्या रक्षा खडसे असा सामना रंगण्याची दाट शक्यता आहे। तसेच दुसरीकडे काँग्रेसने सुद्धा स्वबळाचा नारा दिल्यामुळे ही निवडणूक खूपच रंगतदार होण्याची शक्यता आहे। अशाच नवीन नवीन बातम्या ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।